अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। सरस्वती कोचिंग इन्स्टिट्यूट जामनेर यांचे विद्यमाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वेदिकस मॅथ या विषयाबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे। ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गणित विषयातील भीती दूर व्हावी या उद्देशाने सरस्वती कोचिंग क्लासेसचे संचालक विश्वेश बाविस्कर हे सर्वत्र मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करत आहेत। तालुक्यातील आंबिलोहर टाकळी या भागातील मराठी शाळेतील मुलांसाठी नुकतेच मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आले होते। या प्रसंगी ग्रामीण विद्यार्थ्यांना वेदिकस मॅथ बाबत मार्गदर्शन करण्यात आले। या मार्गदर्शन वर्गाला वर्षा बाविस्कर मॅडम, खोडपे सर, पवार सर या सहयोगी शिक्षकांनी सहकार्य केले। या उपक्रमाला वेदिकस इंटरनॅशनल अकॅडमीचे सहकार्य लाभत असून सरस्वती कोचिंग क्लासेसच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे। आणि ऍक्ट या संबंधी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन आणि क्लासेसद्वारे थोडीफार माहिती तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, जे आपल्या भल्यासाठीच आहे। आणि म्हणून हे जर तुमच्या लक्षात बसलं तर तुम्ही चटकन एक डिसिजन घ्याल की आम्हाला पण हा क्लास हवा। आणि म्हणून या संबंधी जे काही तुमच्या समोर सादरीकरण होईल ते तुम्ही शांततेने ग्रहण करा, असं कोणतरी म्हटलंय, देणाऱ्याने तेच जावे येणाऱ्याने येत घेता घेता एक दिवस येणाऱ्याचे हात घ्या। तर हात न घेता आपण फक्त चांगला असेल ते घेऊया आणि एक चांगला संकल्प मनात धरून या ठिकाणी शांततेने हा कार्यक्रम याचा लाभ घेऊया। आणि गेल्या 6-7 वर्षापासून आम्ही वेदिकस हा विषय शिकवतो, त्यामध्ये आपण गणितातल्या छोट्या छोट्याची खूप मोठं उदाहरण पाहिल्यावर आपल्याला घाबरायला होतं, गणित सोडवायचे कसे। तर आपण छोटेसे काहीतरी एक प्रात्यक्षिक आमचे विद्यार्थी आलेले आहेत, त्यांचं एक प्रात्यक्षिक आपण बघणार आहोत। त्यापूर्वी आपण एक छोटासा खेळ खेळूया। आवडतो सर्वांना खेळ खेळायला? सर्वांनी आज समोर करा बरं का केले। आता मी जेव्हा सांगेल टाळी वाजवायची आहे, तुम्हाला टाळी म्हटल्यावर सर्वांनी हा शिकायला लागेल, ठीक आहे? रेडी टाळी। मी काय सांगितलं होतं तुम्हाला, जेव्हा मी टाळी म्हणेल तेव्हा तुम्हाला टाळी वाजवायची होती। मी टाळी वाजवल्यावर पण तुम्ही टाळी वाजवली। आम्ही बुद्धी जे आमचं जे एज्युकेशन आहे ते ब्रेन एज्युकेशन आहे, ते आम्ही बुद्धिविकासावर हे लेक्चर घेत असतो। आता आपल्या मेंदूचे दोन भाग असतात, एक उजवा भाग आणि एक डावा भाग। आपला उजवा हात जे उजव्या हाताने लिहितात किंवा कामं करतात त्यांचा डावा मेंदू हा नेहमी कार्यरत असतो, आणि जे डाव्या हाताने लिहितात किंवा काम करतात त्यांचा उजवा हात हा नेहमी कार्यरत असतो। चला, गणित हा विषय कोणाकोणाला आवडतो? गणित आवडतो, खूप मनापासून आवडतो। कोणतेही उदाहरण तुम्ही लवकर सोडवू शकतात नक्की। बरं, ठीक आहे। शुभम चल रे, चल ग पूजा, या ना सर्वजण या ऐकरांगी तुम्ही राहा। सर्वांनी आपलं नाव सांगायचंय सर्वांना। तुम्ही किती जातात? यश आहे, मी आता चौथीत जातो। माझं नाव अंक आहे, मी आता चौथीत जातो। माझे नाव दिनेश आहे, मी आता चौथीत जातो। माझे नाव वर्तमान आहे, मी आता पाचवीत जातो। माझे नाव वैष्णवी आहे, मी आता सातवीत जातो। माझं नाव सिद्धिका आहे, मी आता सहावीत जाते। माझं नाव शुभम आहे, मी आता सहावीत जातो। माझे नाव हर्षवर्धन आहे, मी आता तिसरीत जातो। माझे नाव श्रेया आहे, मी आता सहावीत जाते। माझं नाव पूजा आहे, मी सातवीत। माझे नाव सेतना आहे, मी आता सहावीत। बघा आपण रेडी 7 ॲड 9 ॲड 6 ॲड 9
ऍड फाय आन्सर इज 36. आला का सर 36 आहे का? व्हेरी गुड. अजून तुम्ही मॅडम तुम्ही पण काढा मोबाईल बघा. रेडी 7 ऍड 9 ऍड 5 ऍड 6 ऍड 8 लेस 4 ऍड 9 आन्सर इज सांग ना तू 40 बरोबर आहे का सर? आता रॅपिड फायर मध्ये आम्ही पटापट घेतो, तुम्हाला तेवढं पटापट टाईप सुद्धा करता येणार नाही. आपण बघूया कसे करतात. 9 ऍड 7 ऍड 6 ऍड 5 ऍड 9 ऍड 7 लेस 6 आन्सर इज तुम्हाला बोटाने टाईप करता येणार नाही इतक्या लवकर येऊन विद्यार्थी उदाहरणं सोडवतात. जेव्हा हे विद्यार्थी उदाहरणं हे जेव्हा आम्ही तुम्हाला शिकवणार आहे तेव्हा तुमच्या घरातलं कॅल्क्युलेटर वापरायची तुम्हाला परत गरज पडणार नाही. ते चालते तितके कॅल्क्युलेटर तुमच्या समोर उभे. चला आता दोन अंकी संख्यांची ऍडिशन आणि सबट्रॅक्शन बेरीज आणि वजाबाकी बघूया. रेडी 21 ऍड 36 ऍड 15 ऍड 24 आन्सर 66 आलाय का? व्हेरी गुड. आता मी सांगतोय बऱ्याच जणांना असं वाटत असेल काही जादूचा प्रयोग चालू इथे किंवा यांनी काहीतरी गणित पाठ करून आले असेल, तर कोणतेही शिक्षक त्यांना विचारू शकतात. कोणीही सांगू शकतात. मॅडम तुम्ही सांगणार आहे, सांगा कोणतेही नंबर तुम्ही सांगू शकतात. सांगा कोणतेही नंबर सांगा. मुलांमध्ये कोणी सांगणार आहेत का नंबर? कोणतेही सांगा इथे. शाळेचा अभ्यास करताना आपण अदर ऍक्टिव्हिटी ठेवतो, सर्व खेळ खेळतो. तर इथे आपण एक छोटासा तुमच्याच गावात आपला क्लास सुरू करणार आहोत, त्यामध्ये हेच पद्धती आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. यामध्ये तिसरीचा विद्यार्थी असला, सातवीचा असला किंवा नववीचा जरी असला तरी तो एका लेवलला असतो. बघूया 38 × 7 मुलांमध्ये कोणी उत्तर देऊ शकत असेल तर सांगा. 266. व्हेरी गुड. पाडे किती पर्यंत पाठे तुमचे? 10वीचे मुलं किती पर्यंत पाडे पाठे? तुमचे किती पर्यंत पाठे? 8 × 7 दर्शन तुझं नाव सांग, कितीला जातो सांग. माझे नाव दर्शन गणेश कुमार आहे, मी इयत्ता 5वीत जातो. बघा एकदा विची विद्यार्थ्यांनी आमचा 5वीचा विद्यार्थी दोघी सोडवणार आहेत उदाहरण. तुमचा सांगा, तुमचा वेळ सुरू होतोय आता. स्टार्ट सांगे तुम्ही मागे. कोणाच्या बरोबर आहे? सोडव ना.
आला सर त्याचं उत्तर चेक करा. बघा 547 चेक करा सर कॅल्क्युलेटर वर चेक करा ना मोबाईल काही जादू नाही आहे. एक छोटी छोटी एक ट्रिक्स आहे आपल्याजवळ. त्या ट्रिक्स तुम्हाला माहीत पडल्या तर तुम्ही सुद्धा यांच्यासारखे उदाहरण सोडवू शकता. आता हा सारखा नंबर होता 999 त्यामुळे त्यानं लवकर सोडवलं. आता तुमच्यातलं कोणीतरी उदाहरण सांगा तो इथे सोडवेल. पुन्हा भेटू तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.